हेलो गाइज, वेलकम टू वीपीडी एज्युकेशन. गाइज, UGC नीट एक्झाम आणि महाराष्ट्र सेट एक्झाम हा एक्झाम देत असताना बऱ्याच विद्यार्थ्यांना कन्फ्युजन असं असतं, क्वालिफाय होणं आणि मिनिमम एलिजिबिलिटी क्लिअर करणं म्हणजेच पास होणं यातील डिफरन्स काय असतो. तर गाइज, मी पूर्णपणे इथे एक्सप्लेन करणार आहे, कारण मला फ्रिक्वेंटली बऱ्याच विद्यार्थ्यांच्या कमेंट येत होत्या, सर क्वालिफाय आणि पासिंग यांचा क्रायटेरिया आम्हाला सांगा. तर गाइज, या व्हिडिओमध्ये मी तुमचं पूर्णपणे कन्फ्युजन दूर कर, पूर्ण व्हिडिओ पहा. प्रत्येक क्वालिफायचं आणि क्रायटेरियाचं काय कशा प्रकारे कॅल्क्युलेशन केलं जातं ते मी एक्सप्लेन करणार आहे. एक्सप्लेनेशन सुरू करण्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नेट सेट पेट यांच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि गाइज, आपली व्हीपीडी एज्युकेशन टेलिग्राम चॅनल आहे, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यालाही जॉईन करा, जेणेकरून कुठलाही अपडेट असेल, कोणतीही PDF असेल ती तुम्हाला तिथे इमिजिएटली भेटत जाईल. आता हे बघा गाइज, एक्झाम क्वालिफाय होणं आणि एक्झाम पास होणं यामध्ये डिफरन्स असतो. जे विद्यार्थी एक्झाम नुसता पास होतात त्याची व्हॅल्यू 0 असते, आणि जे विद्यार्थी एक्झाम क्वालिफाय होतात त्याची रिअल व्हॅल्यू असते. आता हे कसं असतं ते आपण पाहूया. तर हे पहा, मी इथे युनिव्हर्सिटी म्हणजे पुणे युनिव्हर्सिटीचं प्रॉस्पेक्ट घेतलं आहे. आता हेच प्रॉस्पेक्ट UGC नेट एक्झामला देखील ॲप्लाय होतं, कारण दोन्हींचे सिलेबस स्ट्रक्चर सेम आहे, UGC नेटचा आणि MS सीटचं. तर त्यांनी पहिली स्टेप काय म्हणलंय, पहिल्यांदा ते काय करतात, 6% विद्यार्थी टोटल क्वालिफाईंगचा स्लॉट काय करतात, डिसाईड करतात. हे कधीपासून, फेब्रुवारी 2018 पासून ॲप्लाय झालेलं आहे, लक्षात ठेवा. कारण माहिती आहे आपल्याला की 2018 पासून नवीन सिलेबस आला आणि क्वालिफायचा क्रायटेरिया देखील चेंज केला. त्यामध्ये 6% टोटल विद्यार्थी क्वालिफाय होते ते आपल्याला माहिती आहे. त्यानंतर कॅटेगरी वाईज क्वालिफाईंग स्लॉट ते काय करतात, डिटरमाइन करतात. त्यानंतर थर्ड स्टेप असती, कॅन्डिडेट फुलफिल मिनिमम एलिजिबिलिटी सब्जेक्ट वाईज कॅटेगरी वाईज. यामध्ये काय केलं जातं, ज्या विद्यार्थ्यांनी मिनिमम एलिजिबिलिटी म्हणजेच ओपन कॅटेगरी आणि EWS ही कॅटेगरी असेल तर मिनिमम एलिजिबिलिटी किती तुमची, 40%ची. म्हणजे ओपन आणि EWS या कॅटेगरीला कमीत कमी 40% हे पेपर फर्स्ट आणि पेपर सेकंड दोन्ही मिळून पाडावे लागतात. 2018 आधी नव्हतं. 2018 आधी काय होतं, ओपन कॅटेगरीच्या किंवा दुसऱ्या कुठल्याही कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना पेपर फर्स्टला वेगळं क्वालिफाय व्हावं लागतं आणि पेपर सेकंडला वेगळं क्वालिफाय व्हावं लागायचं. पण आत्ता असं नाहीये. आता पेपर फर्स्ट आणि पेपर सेकंड ही दोन्ही पेपर मिळून ओपन आणि EWS कॅटेगरीला मिनिमम 40% पाडावे लागतात, आणि अदर कुठली कॅटेगरी असेल तर मिनिमम 35% पाडावे लागतात. आता अदर कुठली कॅटेगरी, तर हे पहा, SC, ST, OBC, DTA, NTB, NTC, NTD, SBC, त्यानंतर PWD या कॅटेगरींना मिनिमम 35% पाडावे लागतात. आता हे 35% कसे पडलेत मॅटर करीत नाही. म्हणजेच फॉर एक्झाम्पल, एखाद्या विद्यार्थ्याला पेपर फर्स्टला 10च मार्क पडले, म्हणजे 5च त्याचे क्वेश्चन काय आले, बरोबर आले पेपर फर्स्टचे, आणि पेपर सेकंड त्याचा खूप स्ट्रॉंग होता, पेपर सेकंडला त्याला 90 क्वेश्चन बरोबर आले, म्हणजेच 180 मार्क पडले. तर हा विद्यार्थी क्वालिफाय होईल का? येस, डेफिनेटली होईल. म्हणजेच पेपर फर्स्टला किती मार्क पडले मॅटर करत नाही, पेपर सेकंडला किती मार्क पडले हे पण मॅटर करीत नाही, कारण दोन्ही पेपर मिळून तुमचा क्वालिफायचा क्रायटेरिया कन्सिडर केला जातो. 2018 आधी वेगळं होतं, तुम्हाला सांगितलं, पेपर फर्स्टला वेगळं असायचं, पेपर सेकंडला वेगळं असायचं. पण 2018 नंतर असं केलं आहे की पेपर फर्स्टला आणि पेपर सेकंडला तुम्हाला वेगळं क्वालिफाय व्हायची गरज पडत नाही, दोघांचं कंबाईनली असतं. आता हे पहा, यांनी दिलंय इथं, हे पहा, यांनी म्हणलं इथे कॅटेगरी इथं ओपन आणि EWS यांना किती 40%, पण कसं बोथ टुगेदर पाडायचे 40%, आणि बाकी सर्व कॅटेगरी आहेत उरलेल्या त्यांना मिनिमम 35% इथं पाडावे लागतात. यांना पण कसं बोथ टुगेदर, म्हणजे पेपर फर्स्टला पेपर सेकंडला वेगळं असं काही क्रायटेरिया नाही, दोघांचा मिळून क्रायटेरिया आहे, लक्षात ठेवा. आता हे कळालं तुम्हाला 40%चं आणि 35%चं. आता यापुढची स्टेप मी तुम्हाला डायरेक्ट कॅल्क्युलेशन करून दाखवतो. आता हे पहा, फॉर एक्झाम्पल म्हणू आपण की टोटल 10,000 विद्यार्थ्यांनी काय केलं आहे, फॉर्म भरला आहे. नो मॅटर MS सेटचे विद्यार्थी, UGC नेटचे विद्यार्थी आहे, असं काही आपण कन्सिडर करत नाही. फक्त आपण असं कन्सिडर करतोय की टोटल 10,000 विद्यार्थ्यांनी काय केलं आहे, फॉर्म भरला आहे. आता हे पहा, 10,000 विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला आहे, म्हणजे अर्थात यामध्ये सर्व कॅटेगरीचे विद्यार्थी असतील. आता आपण असं कन्सिडर करू की EWS या कॅटेगरीचे विद्यार्थी आहेत टोटल 6,000, म्हणजे 6,000 विद्यार्थी कोणते आहेत, EWS कॅटेगरीचे आहेत. इथं ओपन कॅटेगरी आपण सेकंड, ओपन कॅटेगरीचे विद्यार्थी आपण कन्सिडर करू 2,000 म्हणजे 2K, आणि इथं आणखी एक कॅटेगरी आपण कन्सिडर करू की OBC, ओपन कॅटेगरी OBC कॅटेगरी विद्यार्थी किती, इथं 2,000, म्हणजे टोटल आपले 10,000 विद्यार्थी झाले. आता यामध्ये अनेक कॅटेगरी असतात, मी फक्त 3 कॅटेगरी कन्सिडर करतोय आणि त्यानुसार तुम्हाला समजून सांगतोय. लक्षात घ्या की 10,000 विद्यार्थ्यांनी केलं तर फॉर्म भरला होता,
त्यानंतर आपण पाहिलं की EWS या कॅटेगरीचे विद्यार्थी किती आहेत, 6,000 विद्यार्थी आहे. ओपन कॅटेगरीचे विद्यार्थी 2,000 आहेत आणि OBC या कॅटेगरीचे विद्यार्थी 2,000 आहेत असं आपण कन्सिडर केलं. त्यानंतर आपण एकच कॅटेगरी कन्सिडर करणार आहे. आता मी सर्व कॅटेगरीचं कॅल्क्युलेशन करून दाखवत नाही, फक्त एक कॅटेगरी आपण कन्सिडर करू, EWS. लक्षात ठेवा, EWS चे विद्यार्थी किती, 6,000 विद्यार्थी आहेत. हे पहा, मी तुम्हाला सांगतो की 6,000 विद्यार्थी आपण कोणते काढले, EWS चे काढले. आता यामध्ये काय होणार, परत डिवायडेशन होणार, 40% प्लस 40% मायनस. कळालं काही, नाही कळालं पुन्हा सांगतो. हे पहा, म्हणजेच टोटल 10,000 विद्यार्थी होते, त्यामध्ये आपण पाहिलं की EWS चे किती येतं, टोटल 6,000 विद्यार्थी आहेत. मग हे 6,000 विद्यार्थ्यांचं कॅल्क्युलेशन कसं होतं ते मी तुम्हाला सांगतोय, एकाच कॅटेगरीचं सांगतोय, सर्व कॅटेगरीचं सांगत नाही, तुम्ही कॅल्क्युलेशन करू शकता. 6,000 विद्यार्थी आपण कन्सिडर केले EWS चे, त्यामध्ये 40% प्लस आणि 40% मायनस. म्हणजे काय, तर हे पहा, हे जे आहेत ना 40% प्लस म्हणजे असे विद्यार्थी आहेत की त्यांना पेपर फर्स्ट आणि पेपर सेकंड हे दोन्ही पेपर मिळून 40% प्लस पर्सेंटेज पडतायत. इथं किती विद्यार्थी असे, 4,000 असं आपण कन्सिडर करू की 4,000 विद्यार्थी आहेत की त्यांना 40+ पर्सेंटेज पडतायत. म्हणजे पेपर सेकंड आणि पेपर फर्स्ट हे दोन्ही पेपर मिळून त्यांना 40% पुढे टक्के पडतात असं म्हणून गृहीत धरू. आणि जे 40% मायनस म्हणजेच 40% कमी जे विद्यार्थी आहेत ते किती, इथं उरलेले 2K. म्हणजे 6,000 विद्यार्थी होते, 4,000 विद्यार्थी असे आहेत की त्यांना 40% पुढे मार्क पडलेत आणि 2,000 विद्यार्थी असे आहेत की त्यांना 40% पण मिनिमम पडले नाही. आता यामध्ये 35 आणि 40 अशी दोन कॅटेगरी असतात. म्हणजे 35% पडणारे, 40% पडणारे हे मी कन्सिडर करत नाही. कन्सिडर करतोय आपण एकच की 40% पडणारे विद्यार्थी किती, 4,000 हे आपण गृहीत धरलं. आता एक मिनिट. त्यानंतर असं लक्षात ठेवायचं की ज्या विद्यार्थ्यांना पेपर फर्स्ट आणि पेपर सेकंड हा दोन्ही पेपर मिळून 40% मिनिमम पडले नाही आणि अदर कॅटेगरी असेल कुठली त्यांना मिनिमम 35% पडले नाही, तर यांचा खेळ इथं संपतो. म्हणजेच यांना पुढे कॅल्क्युलेशनमध्ये घेतलं जात नाही. हे बाद इथूनच होतात, लक्षात ठेवा. कारण मिनिमम इलिजिबिलिटी क्रायटेरिया काय 40%चा आहे आणि तो अदर कॅटेगरीला 35%. आता आपण लक्षात घेतलं की 6,000 विद्यार्थी होते, 6,000 पैकी 4,000 विद्यार्थ्यांना 40%च्या पुढे मार्क आहेत. यांचं कन्सिडरेशन होणार आणि ज्या विद्यार्थ्यांना मिनिमम 40% मार्क पडलेच नाही ती इथं लगेच काय होणार, कॅन्सल होणार. आता यानंतर काही कॅल्क्युलेशन आहे ते तुम्हाला योग्य प्रकारे सांगतो. हे पहा, तर हे पहा मी इथं लिहून घेतलंय. पुन्हा जे 4,000 विद्यार्थी आहे यांच्या काय करणार, ते 6% कोणते, ज्यांना मॅक्झिमम मार्क पडलेला आहे. म्हणजे 4,000 विद्यार्थी असे आहेत की त्यांना 40+ मार्क पडलेत, पण या 40 मध्ये काही 60 म्हणजे 60% वाले पण असतील, काही 50% पण वाले असतील. आता यामध्ये काय करणार, जे 4,000 विद्यार्थी आहेत त्यातील ज्यांना विद्यार्थी मॅक्झिमम मार्क पाडलेत ना त्यांचे 6% विद्यार्थी इथं घेणार. म्हणजे या 4,000 विद्यार्थ्यांमधून असे 6% विद्यार्थी घेणार जे टॉप आहेत, म्हणजे ज्यांना काय झालंय मॅक्झिमम मार्क पडलेत. आणि 6% विद्यार्थी जे आलेत ना, फॉर एक्झाम्पल आता 6% विद्यार्थी 4,000च्या 6% आपण काढलं तर किती होईल, 240. म्हणजेच 6% विद्यार्थी 240, म्हणजेच हे विद्यार्थी काय झाले, क्वालिफाय झाले. यांना सर्टिफिकेट भेटणार UGC नेट कडून किंवा महाराष्ट्र स्टेट एक्झाम कडून, लक्षात ठेवा. म्हणजेच कसं कॅल्क्युलेशन असतं, पहिल्यांदा काय करतात, टोटल किती विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला ते पाहतात. फॉर्म भरलेल्या विद्यार्थ्यांचं कॅटेगरी वाईज काय करतात, डिवायडेशन करतात. कॅटेगरी वाईज डिवायडेशन केलं आपण, त्यानंतर तुमच्या स्क्रीनवरच आहे पहा, कॅटेगरी वाईज आपण डिवायडेशन केलं. इथं 6,000 विद्यार्थी कसे होते, EWS चे होते. EWS चे 6,000 विद्यार्थी होते, यांचं आपण दोन कॅटेगरी म्हणजे दोन पार्टमध्ये काय केलं, डिवायडेशन केलं. आता 6,000 विद्यार्थ्यांचा 40% पाडणारे विद्यार्थी होते 4,000 आणि 40%पेक्षा कमी टक्के पाडणारे विद्यार्थी होते 2,000. मग आता हे 2,000चा खल्लास इथंच खेळ संपतो. लक्षात घ्या, ज्यांना 40% पण पडले नाही मिनिमम आणि अदर कॅटेगरी असेल त्यांना 35% पडले नाही मिनिमम, तर ते इथंच संपतात. म्हणजे त्यांचं कॅल्क्युलेशन फ्युचरमध्ये कुठेही विचारात घेतलं झालं नाही आणि तुमचा एक्झाम इथंच बाद होतो. त्यानंतर कॅल्क्युलेशन होतं ते फक्त या 4,000 विद्यार्थ्यांचं आणि या विद्यार्थ्यांचा कुठेही व्हॅल्यू नसते. त्यांना पुन्हा एक्झाम द्यावा लागतो, पुन्हा क्रायटेरियामध्ये बसावं नाही यावं लागतं. म्हणजे आता तुम्ही नुसते 40%च्या पुढे पाडले होते म्हणजे तुम्ही पास झालते, पण तुम्ही क्वालिफाय झाले नाही, तुमचा उपयोग नसतो. लक्षात ठेवा, फक्त विद्यार्थी कन्सिडर हेच करतात ज्या विद्यार्थ्यांनी मिनिमम किती 40% पाडलेले आहेत आणि ज्या विद्यार्थ्यांनी मिनिमम 40% पाडलेत ना त्यांच्यापैकी जे टॉप 6% आहेत ना तेच क्वालिफाय होत असतात. हे लक्षात ठेवा. म्हणजे क्वालिफाय होणं आणि पास होणं हे वेगळं असतं. पास होणं म्हणजे तुम्ही मिनिमम 40% पाडले, पण त्यांच्यापैकी किती विद्यार्थ्यांनी
काय केलं आहे, टॉप केलं आहे. म्हणजे 6% किती विद्यार्थी होतात ते पाहिलं जातं आणि ते विद्यार्थ्यांना क्वालिफायचं सर्टिफिकेट दिलं जातं. आणि जे विद्यार्थी फक्त पास झाले त्यांची व्हॅल्यू काय असते, 0 असते. लक्षात ठेवा, कुठंच त्याची व्हॅल्यू नसती. हे फक्त क्रायटेरिया कशासाठी आहे, तर बेस्टमधून बेस्ट घ्यायचं यावं यासाठी तो क्रायटेरिया आहे. आपल्यासाठी तो उपयोगाचा नाही आहे. आपल्यासाठी इतकंच उपयोगाचं आहे की 6% मध्ये आपल्याला बसायचं आहे. आणि जर आपण या 6% मध्ये बसलो तरच आपण क्वालिफाय होणार आहे. आता या 6% मध्ये तुम्हाला बसायचं असेल तर तुम्हाला डेफिनेटली हार्डवर्क आणि स्मार्ट वर्क हे दोन्ही गोष्टी कराव्या लागतात, तर तुम्ही या 6% मध्ये बसताल. मग मी प्रयत्न करायचा 100 6% म्हणजे 100 6 विद्यार्थीच क्वालिफाय होतात. मग कशा प्रकारे आपण बाकीचे 94 विद्यार्थी यांच्यापेक्षा जास्त अभ्यास करू शकतो आणि 6% मध्ये येऊ शकतो याचा विचार करायचा आणि अभ्यास जास्तीत जास्त करायचा, जेणेकरून आपण काय होऊ, क्वालिफाय होऊ. नुसतं पास होण्याला महत्त्व नसतं, क्वालिफाय होणं हे मस्ट असतं. लक्षात ठेवा. तर आय होप तुमच्या क्वेरीचं पूर्णपणे सोल्युशन दिलं असेल. आणि जरी कुठली क्वेरी असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. मी आज नाही उद्या नाही, पण जेव्हा मी तुमचे कमेंट पाहिल तेव्हा मी त्याचा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. पाहिल्याबद्दल थँक्यू सो मच.